रिसर्न ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण येणार आहे भवनेता मंदिर, खूप प्रसिद्ध मंदिर आहे. तर त्याला आपण आज तिचा टूर बघूया. आपण जंगलच्या रस्त्यात आलो आहे, आपण अंदर जंगलमध्ये जाणार आहे आणि तिथे खूप निसर्गरम्य परिसर आहे. तुम्हाला नक्की आवडेल व्हिडिओ, व्हिडिओ शॉर्ट तक बघजा. खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही नक्की ते व्हिजिट कराल एक वेळा. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर त्याला कंटिन्यू व्हिडिओ करूया. नक्की या भवनमाता मंदिर, खूप सुंदर परिसर आहे. नक्की एकदा व्हिजिट करायचं आहे. ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो तुम्हाला. नक्की इथे व्हिजिट करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण की तुमचे लाईकच हा व्हिडिओ खूप दूरपर्यंत पोहोचू शकतो. आणि खूप सुंदर निसर्गरम्य परिसर आहे इथला. तर नक्की या चॅनलला, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून दुसरं तर चला. तर मित्रांनो, आता आपण जंगल पार केला आहे, आता पोहोचलो आपण भवनेचा मंदिर. बस अगदी 500 मीटर दूरवर पोहोचायचं आहे आपल्याला. बघा इथून बोर्ड आहे, हा रस्ता बघा इकडे, हा रस्ता. इकडे गाव आहे, थोडंसं जंगलामध्ये अंदर एक छोटंसं गाव आहे. आणि इकडे मरकसूर आहे, आपण मरकसूरच्या जंगलामध्ये आलो आहे. बघा भवानी माता देवस्थान चौकीगड, मरकसूर चौकीगड नावाने खूप प्रसिद्ध आहे मंदिर. तर चला आपण आता मंदिराकडे जाऊया. हा रस्ता आपल्याला जायचा आहे मंदिराकडे, तर चला आपण जाऊया. मंदिराचा परिसर बघू शकतो.
नक्की एकदा विजिट करायची आहे, ड्रेस मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देतो। तुम्हाला नक्की इथे विजिट करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तिथे लाईक करा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो। आणि खूप सुंदर निसर्गरम्य परिसर आहे इथला, तर नक्की या चॅनलला असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा। अगदी जंगलात आहे आणि खूप प्रसिद्धीची स्टोरी आहे। तुम्हाला स्टोरी याची नक्की शेअर करेल मी, एक स्पेशल एक त्याच्यावर व्हिडिओ बनवीन, तुम्हाला नक्की आवडेल। तर आपण इथचा परिसर पूर्णपणे बघितला आहे, आता इथे इथचा ॲड्रेस पाहून घेऊ आपण। चौकीगड मरकसूर, चौकीगड नावाने खूप प्रसिद्ध आहे आणि इथचा परिसर बी खूप नॅचरल प्रकारचा आहे। आमच्या कॅमेरामॅननं आमचा साथ दिला इथंपर्यंत, त्यांचे धन्यवाद। कॅमेरामॅनला आपण बघितलंच आहे, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि असे एक थोडे नॅचरल स्पॉट बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा। अजून खूप सारे व्हिडिओ बाकी आहे ना, खूप सारा परिसर दाखवायचा बाकी आहे आपल्याला, कारण की काही काही गोष्टी, काही काही मंदिर लोकांना आज पण माहीत नाही का इथं आहे या जागी, यानं खूप सुंदर असं नॅचरल आणि काहीच म्हणजे असं तिथे जाऊ दे आता पाच बसू ते।